नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकणच्या एका रानभाजी स्पेशल एपिसोडमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे अळंबी शोधायला। ॲक्च्युली पावसामध्ये आपल्याकडे अळंबी वगैरे भरपूर प्रमाणात मिळतात, पण ती शोधणं एक भरपूर दिव्य आहे मोठं, कारण ती असतात ती वारुळाच्या ठिकाणी वगैरे असतात। तर असे आपण आता वारुळ वगैरे शोधणार आहोत। तर आमच्याकडे असे 2-3 ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी आम्हाला अळंबी वगैरे मिळतात। तर आपण बघूया आता आपल्याला कोणत्या ठिकाणी अळंबी मिळत आहेत ती। आम्ही आता कोयतं वगैरे घेऊन चाललो आहे, कारण अळंबी असतात ती वारुळावर येतात, त्यामुळे ती काढताना वगैरे भरपूर काळजी घ्यावी लागते। आणि काही काही रान अळंबी देखील असतात, तर यांची माहिती देखील तुम्हाला असणं गरजेचं आहे। तर आमच्याकडे असे 1-2 स्पॉट आहेत, तर आपण आता पहिल्या स्पॉटवर जाऊया। ही आमची वाट आहे ज्या ठिकाणाहून आम्ही येतो रेग्युलर। त्या ठिकाणी एक वारुळ आहे इकडे, हे बघा, हे या पूर्ण झाडामध्ये वारुळ आहे। आणि ह्या अशा वारुळाच्या ठिकाणी आपल्याला अळंबी मिळतात। या ठिकाणी आम्ही 2 ते 3 वेळा अळंबी काढलेली आहेत। आतून बघ कुमार, नाहीत बघितले नाहीत। तर हे बघा, हे वरून दिसतंय, तर हे आतून पूर्ण वारुळ आहे मातीचं। तर अशा ठिकाणी आपल्याला अळंबी वगैरे मिळतात। तर आता या ठिकाणी आपल्याला नाही मिळाले, एका ठिकाणी आपल्याला नाही मिळाले, आता पण दुसऱ्या ठिकाणी बघूया। तर त्या ठिकाणी देखील वारुळच आहे। तर असे हे जे कंपाऊंड वगैरे असतात निवडुंगाची, तर त्या ठिकाणी पूर्ण वारुळ असतात। इकडे आपल्याला भेटू शकतात अळंबी। इथे एक समोर झाडापाशी एक वारुळ आहे। अरे हसत काय सर, अरे एक नंबर एक नंबर एक नंबर, हे बघा। तर इथे अळंबी आहेत। तर हे एक वारुळ आहे आणि इथे बिळं वगैरे देखील आहेत, हे बघा, अशी बिळात वगैरे आलेले आहेत अळंबी। आणि आतमध्ये देखील अळंबी पूर्ण फुललेली आहे। तर आपण आता ही काढणार आहोत अळंबी। वाव, एक नंबर आहे। एकंदरीत आतमधून जाऊ खया आणि त्या आतमध्ये पूर्ण क्लीन करू खया। आम्ही पिशवी वगैरे आणलेली आहे, कोयता वगैरे आहे सोबत। आणि ही अळंबी काढताना आवाज करायचा नसतो, अशी जे काढणार आहे अळंबी तर त्याने आवाज करायचा नसतो, कारण हे अशा वारुळाच्या ठिकाणी असल्यामुळे अळंबी सरपटणारे प्राणी वगैरे येण्याची शक्यता असते। त्यामुळे शक्यतो जे काढणारे असतात अळंबी त्यांनी आवाज करायचा नसतो आणि आजूबाजूला देखील लक्ष ठेवून राहिलं पाहिजे। आपण याच्यानंतर त्याची आता भाजी करणार आहोत। अमू, सावकाश काढ, बघून काढा, हात घाल व्यवस्थित। म्हणजे पुढच्या वेळी पण ह्याच्यावरच येतली बघत नाही। हो, असं असतं। 2 वर्ष ओके, सलग 2 वर्ष। तर आता अमोल सांगतोय त्याप्रमाणे या ठिकाणी सलग 2 वर्ष येणार, म्हणजे आपण मागचे तर मगाशी बघितलं तिकडे पण 2 वर्ष येलेली। 2 वर्ष मागच्या वर्षी तिकडे काढली। हो तेच म्हणतोय, म्हणून या वर्षी मागच्या तिकडे येला नाही। मागच्या वर्षी ह्या वर्षी इकडे नव्हती। हां, मागच्या वर्षी इकडे नव्हती, मागच्या वर्षी आम्ही तिकडून अळंबी काढलेली। तर आता त्याचे 2 वर्ष पूर्ण झाले असतील, म्हणून आता या ठिकाणी आले आहेत अळंबी। तर हे देखील फुललेलं अळंब आहे। वाव, भरपूर मिळाली आज। आणि अळंब्याची भाजी तर एक नंबर लागते। महाग किती आहे? हो, ही यांची किंमत देखील जास्त आहे। 800 रुपये किलो आहे। 800 रुपये किलो? 800 800 रुपये किलो आहेत अळंबी। वाव, ती आतमध्ये पण असत अळंबी, आतमध्ये लय। हां, होती काढ, तिकडे सांभाळून हात घाला, काठी आहेत तिकडे बोरीच्या झाडाचे। आंबोली, हे बघ हे बघ। तुम्ही आता हे काढताना बोललास मरे, तसा काय नाही ना। तर मगाशी आम्ही सांगितलेलं, आमच्या पूर्वजांनी असं सांगितलं नाही होता की अळंबी काढताना बोलायचं नाही, शक्यतो घाबरवूसाठी सांगितले नाही की नाही काय माहिती। पण ती बिळाच्या ठिकाणी असल्यामुळे बोललं तरी चालतं, पण काळजी घेऊ कवी, इकडे तिकडे जरा लक्ष ठेवू कव। ही काढ ना कुमार, 2 ती बघ, अमोल काढता, काढती 2 होती बघ, नीट हात घाला। ताबू होतो रे का, आणि इकडे पण असत ना खाली, हे बघ इकडे पण असत सगळी काढते, टेन्शन नको घेऊ तू। तर इकडे या बोरीचा शिराड असा, असली सोडायची असली सोडायची नसतात, किती मुश्किलीने भेटतात। हो, 800 रुपये किलोची भाजी आमका अशी फ्रीमध्ये मिळता। भाजी म्हणजे एक नंबर, एक नंबर। वा,
एकदम मटणासारखी लागते याची भाजी. हा. एक नंबर सॉलिड. आणि हे नॉनव्हेज प्रकारच एक समजलं जातं आपल्याकडे. इकडे पण असं ती बघती बघते रानातच काढ ती सगळी घेऊन जाऊया भेंडी. कोणाक ठेवूया नको शिल्लक. मग तो हे तो तिकडनं साफ करू नको, तिकडनं आतून साफ करूया. राहिली आहे ना भेटतात ती बघताय. नको नको तिकडून हात घालूया. हे बघ हे काय एक नंबर. वा हे बघा एक नंबर. ह्या बघा कसा मस्तपैकी असा मिळालेला असा लॉलीपॉप, चिकन तंगडी लॉलीपॉप. चल ना आता हे बस का. आता भुतू जाऊया ना. चाल भूतू जा. आता आम्ही वयच्या आतल्या बाजूला आलो आहे कंपाऊंडच्या. तर इकडे आता क्लीन करणार आहोत. आधी फोटो काढते अरे मी. ही बघा तर ह्या पण व्यवस्थित पूर्ण क्लीन करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग अळंबी काढणार आहोत. आपण आता पहिल्यांदा हे पूर्ण साफ करणार आहोत व्यवस्थित, कारण आपल्या ते पूर्ण जंगलामध्ये हात घालायचा आहे आणि इकडे बीळ वगैरे असल्यामुळे तर सांभाळून काढावी लागतात. तर अमोल आता इकडे पूर्ण क्लीन करतो. अमोल ती वरची वेल पण मार. होय होती होती मार वरची वेल. हां होती फांदी तोड. सगळे होते फांदी तोडून टाक आणि इकडची पण वेल तोडून टाक वरची. ही बाई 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 हां होती तोडून टाक. हां एवढा वरचा नको रे, आपल्या वय साफ करूची नाही. पटापट रे पाऊस. पटापट पाऊस येता. छत्री बाहेरच आहे. अरे छत्री बाहेरच रवली. अरे मोबाईल भिजतलो. ए छाता चाहिए मुझे, छाता चाहिए कुमार, छाता चाहिए. बाहेर जा, कट, कट. अरे मी शूटिंग काढतोय. इधर से रास्ता है या फिर इधर आहे से ना रास्ता झाला है. कुबऱ्या इथे ना ए, जा. पाऊस आलेला आहे इथे आणि अमोल अळंबी काढतोय. बघा किती मोठ्या प्रमाणात अळंबी आहेत. पूर्ण जे वारूळ होतं ते पूर्ण वारूळ भरून अळंबी आलेली आहेत. वाव अमोल काढून घ्यायचं. इधर छत्री छत्री अमोल ती फुललेली अळंबी काय खात नाही काय. खातात. नाही असं माका कोणतरी बोलला वाटतं. ती बारकी येतात ना ते चितळी अळंबी. हा ती फुललेली खायची. ओके. त्या अळम्यामध्ये दोन प्रकार असतात. पाहिला मच्छर चावता. त्या अळम्यांमध्ये दोन प्रकार असतात. एक काय कुठली ती चितळे. चितळे अळंबी. पुण्यावाले चितळे नाही, हे गावचे चितळे अळंबी. आणि ही वाली ही अशी म्हणजे याचं नाव नाही माहिती. नाव नाही माहिती. हे रान अळंबीच. म्हणजे काहीतरी बोलतात नाव काहीतरी. हां आमका प्रॉपर नाव माहिती नाही याचा. ही तर तुमका कशा नाही करीत माहिती आहे. हा. काढते. कुस्कारतात. ओके. याचं शास्त्रीय कारण असं आहे की ही फुललेली अळंबी असते ती कुस्कारतात, म्हणून त्याची भाजी करत नाही. ती भरली. हां वाव मस्त. आज कामच झाला आमचा शिस्तीत. खिशात ठेव. सगळी घेऊन जाऊ. वाव. एक नाही ठेवता. आम्ही आता सगळे अळंबी काढतो आणि पूर्ण ते 5 किलोची पिशवी आहे ना. हो. 5 किलोची पिशवी पूर्ण भरत इलेली असा. भरत दिली नाही, भरली. भरली. भरलीच ही बघा. पूर्ण भरली आहे पिशवी. मच्छर वगैरे भरपूर खाता, कारण पाऊस येईल जरा आणि पूर्ण झाडी आहे इकडे, त्याच्यामुळे. पिशवी भरली काय रे. पिशवी पूर्ण भरलेली असा. तरी पण अजून थोडीशी शिल्लक असत रवती. चेपून भरतू असं. या समोर बीळ असा. तर त्या बिळातली अळंबी काढताना जरा हा सांभाळून लक्ष ठेवत राहतं. तर मी लक्ष ठेवून असं आहे. आणि कुमार आणि अळंबी काढतात. येता कुमार आतमधला काढू नको. पाऊस चालू असा आणि त्याच्यातच कुमार आणि अमोल अळंबी काढतात झाडीतच. अमोल नीट हात घाल रे. लक्ष ठेव इकडे तिकडे. फोटो काढायचं जाऊन आम्ही पिशवी आता पूर्ण भरलेली. आता बाकीच्या हातात घ्यावा रे, नाहीतर याच्यात घ्यावा कपड्याच्या आपल्या टोपीमध्ये वगैरे नाही घ्यावा. काय नाही. झाला संपली. झाले 3-4 हत्ती राहू 3-4 हत्ती राहून देत ना. ओके. दे. हा बघूया इकडे बघूया पिशवी. सॉलिड पूर्ण पिशवी भर अळंबी मिळाल्यात आमका. 5 किलोची पिशवी आहे ती. तर आज जश्न होणे वाला आहे. आणि आम्ही आता परत चाललो. पाऊस येता. पावसाच्या आधी घरात जाऊचं. आता मी माझ्याकडे छत्री असा, पण हे दोघे जण भिजतले आहेत. भागो